नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर मग आज आपण बनवणार आहोत पावभाजी। चला तर मग साहित्य पाहूया। 1 वाटी फ्लावर घेतलेले आहे, 1 वाटी गाजर घेतलेले आहे, पाव वाटी बीटरूट घेतलेले आहे, एकच फक्त शिमला मिरची घेतलेली आहे, 1 वाटी वाटाणे घेतलेले आहेत, त्याच्या डबल 2 वाट्या बटाटे घेतलेले आहेत। हे बटर आहे। काश्मीरी मिरची 3-4 घेऊन ते गरम पाण्यामध्ये भिजवून त्याच्या बिया वगैरे काढून 10-12 लसूण पाकळ्या 2 हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करून घेतलेली आहे। हा एक मोठा कांदा आहे। हे 3-4 मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत। ही कसुरी मेथी आहे। ही पावभाजी मसाला आहे 1 मोठा चमचा। ही जिरे पावडर आहे अर्धा चमचा। ही धने पावडर आहे 1 चमचा। पाव चमचा हळद आहे। ही कोथिंबीर आहे। कुकर चांगला गरम झालेला आहे। आता आपण तेल टाकूया। तेल 1-1.5 पळी छोटी। थोडं बटर टाकूया। बटर चांगलं वितळून घेऊया। आता कापून घेतलेला कांदा, एक 2 मिनिटं कांदा चांगला परतून घेऊया। आता आपण जिरे टाकूया। कांदा आता गुलाबी झाला आहे। आता आपण ढोबळी मिरची टाकूया, कारण तिला एक उग्र वास असतो, त्यामुळे आपण तिला तेलामध्ये चांगली तळून घेऊया। भिजवून घेतलेली काश्मीरी मिरची, 10-12 लसूणच्या पाकळ्या 2 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली ती टाकूया। शिमला मिरची चांगली परतून झालेली आहे। आता आपण टोमॅटो टाकूया। टोमॅटो आता आपले शिजलेले आहेत। आता आपण हे मसाले टाकूया। मसाले चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत। आता आपण भाज्या ॲड करूया। तर खाली करत चांगलं मिक्स करून घेऊया। भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत। आता आपण त्यात पाणी ओतूया। साधारण 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे। आता आपण मीठ टाकूया। परत झाकण लावून आपण 6-7 शिट्ट्या घेऊया। सात शिट्ट्या झालेल्या आहेत। आता मी गॅस बंद केलेला आहे। कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण त्याला खोलून पाहणार आहोत। कुकर आता थंड झालेला आहे। आता आपण झाकण खोलून पाहूया। आपल्या भाज्या चांगल्या मस्त शिजलेल्या आहेत। आता आपण त्यांना मॅशरने मॅश करून घेऊया। तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासाने किंवा तांब्यानेही त्यांना मॅश करू शकता। तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या किती छान मॅश करून झालेल्या आहेत। आता आपण भाज्यांना पुन्हा एकदा उकळून घेऊया। थोडंसं बटर टाकूया। थोडीशी कोथिंबीर। शेवटी पुन्हा एकदा आपण थोडासा पावभाजी मसाला टाकूया। मिक्स करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आता आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता आपण पाव तयार करून घेऊयात। थोडंसं बटर, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडीशी कोथिंबीर। आता आपण पाव टाकूया। आता आपण काढून घेऊया। आपली पावभाजी तयार आहे। तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।